चहा हवाय काय? नाही, कडीच्या वरच आहे बसलेला. कडी खोलूच शकत नाही. एवढी झाले बघ, दिसते काय? वाढले. आता मध्ये पण माझी 2 दिवस तब्येत खूप खराब झाली होती, पण मी सांगितलं नाही कोणाला. आपल्याला ऑप्शन आहे चूल म्हणून आपण चूल पेटवतो. मुंबईचा माणूस काय करू शकत नाही. त्याने विकत आणून विकत आणून काही करावं का? मला माहिती आहे कुणाला लेट उठला. मला तर 5 वाजता दिवस उशिरा आले ना सकाळी दिसायला चहा हवाय काय? या मग. काय झालंय? फुलली फुलं? नाही भरायचं असेल तरी भरून घ्यायचं. झाडांना पाणी पिणी घाला आणि पाणी भरून घ्या. नाही परत 40 सारखा महिने नको. उद्या सोमवारची वाचानंतर दुसऱ्या दिवशी पाणी लावायचंच लावायचं. कुठे गेला तो? कुठे आहेस? ती मला किचनचे बारे उडून दे. ह्या किचनच्या बारीवर की नाही हा बघा किडा आहे. नागतोडा आहे तो. हा बघा वेगळाच आहे. मला असं वाटलं आधी गवताची काडी आहे, बघायला गेली तर किडा म्हणजे हल्ला एकदम. कधी बंद ती खिडकी खोलायची? जरा खोल रे. कपडा घे ना हातामध्ये कुणाला. अरे ते कडी खोल ना, तू जाईल बाहेर. जाऊ दे, कशाला मारतो उगाचच. नाही, कडीच्या वरच आहे बसलेला. कडी खोलूच शकत नाही. थांब थांब बाबा आहे. नाही, तो कडीच्या वरच आहे ना. पण हो ना, सेम गवतासारखा दिसतोय. सेम गवतासारखा. मग अशी मी हात लावायला गेली कढीला, बघते तर हल्लं काहीतरी. हे बघा कसं ते. हा आता जाईल. आता सकाळ झाली तर उडून जायला. आता उजेड लागला. झोपायला आला होता काय कढीवरती? नाही, ते बातम्या येतात ना. बातम्या तुम्हाला बाहेरनं दाखवते मी. मस्त फोटो. फोटो नाही दाखवते. हा बघा आपला कुणाल. दक्ष तुझी आठवण काढतो ना. असे वेगवेगळे कटक असतात ना, आपल्याला माहिती पण पडत नाही. हे बघा आता हलतोय तो. फोकस कॅमेरा. हात मागे कसा डिस्को करेल. गवताच्या काडीसारखं दिसतंय. पण ते कडीला घट्ट असा पकडून हा हलतोय ना. काय एवढूस जीव आहे, पण कसं बघ आता जाईल बाहेर. आता जाईल. नागतोडच आहे ना. गवतावर असतात ते. चला, आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. रविवार आहे आज. हा हा आहे, खिडकीवरच आहे, पण जाईल तो आता. अजून सूर्य बघा वर पण नाही आलाय. आता समोर इथे किरणं असतात. आत्ता असं दिसायला लागले रंग सूर्याचे. दूध पिया. बोला, नाश्त्याची फरमाईश कुणाल? आता तुझ्या आवडीचं बोल. रविवार आहे, रविवार आहे आज. काय पण नाही, तू काल बोलवस ना आई बनवून दे. बोल पटापट. काय नाश्ता म्हटलं काय हवाय? जवळा. कुठला जवळा?
जवळ कोणता असतो चपाती खातो. चपाती का चपाती नाही, भाकरी बोलूया ना. भाकरी नाही चपाती. भाकरी म्हणजे आवडते पण कंटाळा येतो, चावायला कंटाळा येतो ना. हा पाण्यात आपलं चला. हा थांब जरा 10 मिनिटं. चला बाबा, त्याला सुका जवळा आवडतो कुणाला. आज रविवार पण आहे. भांडीला सुरुवात करूया आपल्या डेली रुटीनला. आपण आपलं नवीन प्रोडक्ट खोलूया. थोडं कोणी टोचला एवढी झाले बघ, दिसते काय? वाढले. दे इकडे बघू दे. दिसते अजून. एवढी दिसते, बरोबर दिसते. छान दिसते. दुधी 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 छान आहे ना. चालेल, होतोय तर होणार तो. हा दुधी होणार काय. त्याला आता खुल्ला ठेवलाय, नंतर संध्याकाळी जर पुन्हा बांधताय. त्याला काल मी खत टाकलंय त्याला. काय सॉफ्ट बीजेवर पण असेल तर काढा, तो बांबू खालीच करून टाका. आता पोयता घेऊन जायचं. आता बांबू खाली करायला पोयता नाही करायचं. वांगी काढूया. हे बघ, 800 वांगी. एकाच वांगी, एक तरी वांगा दिसलाय का तुला? हाय वांगी हाट. ए छुपे रुस्तम झाड़ है भाई, तो ढूंढना पड़ता है, इसमें कांटा रहता है, फिर भी ढूंढ ढूंढ के निकालो. कुठे? ये देख भाई, तेरा बैगन देख कितना बड़ा हो गया. हाताला काटे पण टोपतात, खेचून काढायला लागतो त्याला. एक खाला सुंदर आहे ना, छान बघ कसा मस्त. एक काटे लागतात ते, काटे बघितले, काटेरी आहे ना ते. तिकडे पण आहेत तो. पापडी वाढते, इथली पापडी येते. हे गिरक्याचे प्रोडक्ट आहे ना, आपली ताकद संपली. ही बघ, एवढेच होतात. त्याला ताकद संपली, म्हणजे भरपूर त्यांनी पळ गेली. कुठे कारलं आणि शिराळा दिसते का बघ, म्हणून म्हटलं कारलं आणि शिराळा दिसते का. पडते का हे बघ कशावर आलंय का. बसते जरा 5 मिनटं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज दुसरा दिवस साफसफाई केल्यानंतरचा चालू आहे. अजून आज कपडे भरपूर आहेत, तर पुढच्या दारामध्ये की नाही मशीन चालू आहे कपड्यांची. डबल कपडे आहेत आज, कारण बघा साफसफाई केल्याशिवाय ना आदल्या दिवशी तर एक्स्ट्राचे निघतात, जे आपण म्हणजे चादर, उशाचे कवर, हे ते सगळं आज खूप आहेत. टॉवेल वगैरे सगळं काढलं आहे धुवायला. चाललं आहे आपलं डेलीचंच काम चालू आहे, कारण एका दिवसाचं काम नसतं क्लिनिंगचं. 2 दिवस आरामात जातात. 2 दिवस पण कमीच सांगितलेत मी, जातात 3-4 दिवस आरामात जातात. बारीक सारीक गोष्टी असतील करायच्या त्या. अजून पण माझं बरंच बाकी आहे, छोटं मोठं बाकी आहे, त्यामुळे आता करून घेणं. आज जेवणाचं बघूया. आता तुम्हाला मगाशी म्हणाले ना, सुकी मच्छी करायची, कारण रविवार आहे आज, कुणाला पण खायचं आहे. तो कालपासून मागेला आला, पण काल शनिवार होता म्हणून मी दिलं नाही बनवून. आज बनवते. आता दुपारी जेवणात करणार आहे. सकाळी म्हणाले त्याला करून देते, पण नंतर साबुदाणे भिजत घातले होते, ते माझ्या लक्षातच नाही. सकाळी असं उघडून बघितलं तेव्हा मला लक्षात आलं, अरे म्हटलं साबुदाणे भिजत घातलेत. हे असं कधी कधी होतं, जास्तीचं काम असलं ना का काही गोष्टी डोक्यातून निघून जातात. तसंच मला झालं होतं. म्हणजे रात्री मी भिजत घातल्यानंतर विचार करत होते की नाही सकाळी उठून कुणाच्या आवडीचं करीन, आणि ते बघितलं तेव्हा मग कॅन्सल केलं. मग आता दुपारी बनवीन मग जेवणामध्ये. चला तेच चालू आहे, आणि तेच सगळं आता शेअर करते तुमच्याशी. डेली रुटीन म्हणजे रोज रोज पण तेच व्हिडिओ करून टाकायचे मला पण आवडत नाही. माझा प्रयत्न असतो की
थोडंसं चेंज काहीतरी करण्याचा. पण नेहमी पण बाहेर जाणं बघा होत नाही. पुरुष आणि स्त्री याच्यामध्ये हाच फरक आहे. म्हणजे मी आता कोणाला नाव ठेवत नाही आहे, पण स्त्रियांचं सांगते मी. आपलं बघा घरचं रुटीन असतं, कुठं पण जायचं असलं ना घरचं रुटीन करूनच आपल्याला जावं लागतं. आणि जरी आपण टाकून गेलो तरी आल्यानंतर आपल्याला ते करावं लागतं आणि खूप मग गडबड होते. आणि इथे कसं गावी तुम्ही कुठेही बाहेर पडलात ना पूर्ण दिवस आपला निघून जातो, असं सगळं असतं. म्हणजे तुम्ही सकाळी जरी गेलात ना तरी यायला तुम्हाला संध्याकाळ तरी होतेच, म्हणजे 4-5 वाजतात. आणि नंतरला मग आल्यावरती घरातलं काम. आता आमच्या घरात कसं सगळे मदत करतात, कुणाला मदत करतात, कुणाचे बाबा पण सगळे मला मदत करतात. त्याच्यामुळे हे सगळं शक्य आहे, नाही तर खूप कठीण आहे एकट्या बाईने सगळं हँडल करणं घरातलं आणि यूट्यूबचं वगैरे खूप कठीण आहे. पण माझे प्रयत्न असतात की वेगवेगळ्या प्रकारे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचं. बघू चालू आहे, पण नेहमी नाही जमतो. नेहमी खूप प्रॉब्लेम होतात मला, मग खूप त्रास होतो मग. आणि मग तब्येत माझी बिघडते. आता मध्ये पण माझी 2 दिवस तब्येत खूप खराब झाली होती, पण मी सांगितलं नाही कोणाला. म्हणजे कुणालच्या बाबांना पण मी नव्हतं सांगितलं, कारण खूप कामाचा लोड झाला होता आणि त्याच्यामुळे थोडंसं जरा हे झालं होतं. पण मी दुर्लक्ष केलं आणि घरगुती उपचार घेऊन झालं व्यवस्थित. तुम्हाला पण बघा जाणवतं, कधी कधी जाणवत असेल माझा आवाज लो असतो किंवा उत्साह कमी असतो. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणवेल काहीतरी, तेव्हा तुम्ही समजून जायचं की माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून माझा आवाज असा आहे. नाहीतर नेहमी मी बोलणं वगैरे माझं ना एकदम काय म्हणूया आपण उत्साहामध्ये असतं. चला आता आहे जे काय आहे ते तुमचे शेअर करते. बाकीचं आहे जे रुटीन आपलं. आणि मंदिर पण बघा आपलं झालं आहे स्वच्छ करून, त्याच्यामुळे विशेष आनंद मला होतो. जेव्हा जेव्हा मंदिर स्वच्छ होतं ना मला खूप बरं वाटतं. कुणाल पाणी घेतलं? हा कुणाल हाय ना. हां ते कुणालच्या बाबा ना बाहेर बसलेत आणि औषध त्यांचं बीपीचं कुणाल द्यायला गेला त्यांना. मला वाटलं पाणी नाही घेतलं, पण बॉटल होती गाडीमध्ये, आहे पाणी. ते काम झालं ना का जाऊन ते असे गाडीमध्ये बसतात, टाईमपास फोनमध्ये काहीतरी न्यूज वगैरे लावायची आणि मग बघत राहायचं. आणि आत्ता कपडे माझे अर्धे झालेत, अर्धे बाकी आहेत. तोपर्यंत म्हटलं हा पसारा सगळा आवरूया, नाश्त्याची भांडे वगैरे ते करून घेते. चपात्या करून घेते, कारण कुणाला चपाती लागते ना. तो बघा मगाशी म्हणाला चपाती बनव, भाकरी नको. सुकी मच्छी असली का भाकरी चांगली लागते, पण आमच्याकडे आवडत नाही म्हणून मग बनवते मी, पण कधी कधी बनवते असं. कुठे गेला कुणाल? इकडे भाकरी बनवू का रे? बघा ऐका, चपाती बनव, चपाती. चला सुरुवात करूया. भाजी तुम्हाला नाही दाखवली ना? कुणाला दाखवली का रे भाजी वगैरे? आज भाजी ना दोघं जण काढायला गेले होते, म्हणजे जास्त नाही आहे भाजी, फक्त वांगी तयार झाले तुम्ही आणि पडवळ पण आता ना भरपूर लागलेले आहेत. अजून छोटे छोटे आहेत, तर पडवळ बघा एकच निघाले, त्याच्यामुळे जास्त काही दाखवली नाही. आणि वांगे एक 10 वांगी आहेत आणि बाकी पण आहे, पण ते खूप बारीक बारीक आहे. पडवळची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे मी, पराठ्यांची. आपल्याला आल्यात कमेंट, पण ते पडवळ कसे अजून छोटे आहेत. मला वाटतं अजून निदान 7-8 दिवस तरी जातील. पण जसे तयार होतील तसे लगेच तुमच्याशी मी शेअर करीन. मग पडवळचे पराठे रेसिपी खूप टेस्टी झाले होते. चला करून घेऊया. खूप बोलले मी तुमच्याशी आज. चालू कर. हा करतो. एक टॉवेल खायला आणायचा, एक टॉवेल विसरले आणायला. डबल फेरी आता जागा नाही ना कपडे सुकवायला, भरला सगळं. टॉवेल आणते. झाला रोजचा टाइम झाला ना. सगळं काम बघा आटपलं. काम आटपलं म्हणजे जेवायचं बाकी आहे अजून. तुमच्या कमेंट्स मला आठवल्या, म्हणजे मला वाटतं एक 4-5 दिवसापूर्वी कमेंट आल्या होत्या आणि कालच्या व्हिडिओला पण आलेल्या आहेत कमेंट होत्या वाघाविषयी. तर कुणालचे बाबा की नाही आता समोर बसलेले आहेत, म्हणजे
मला जितकं माहिती आहे ना त्यांच्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे, त्याच्यामुळे त्या कमेंटचं उत्तर तेच देतील. म्हणजे वाघाचं काय झालं, वाघ कुठे गेला आणि त्याला पकडलं का, अशा बऱ्याच कमेंट्स त्या आपल्या ताईंनी केलेल्या. ऐकलं काय? एक मिनिट मी तुम्ही त्यांच्याकडे कॅमेरा करते, तेच सांगतील. हां आणि ते जेवायला वाढते. उत्तरं द्या बघते, वाघाविषयी माहिती द्या. वाघ हाय, फिरतोय वाघ, तो जंगलात फिरतोय. नाही मग ते असं पकडलं का नाही हे जंगल अधिकाऱ्याने, असं त्यांनी विचारलंय. जंगल अधिकारी कशाला पकडतील? त्याला जंगलात सोडलेलं आहे त्यांना, वाघांना ते मुक्त संचार, त्यांना काहीतरी बंदी आहे त्याला पहिली. बंदी आहे म्हणजे पकडणं बंदी आहे ना कायद्याने. आणि पिंजरा लावला तर पिंजरा पण नाही ना. पिंजरा मनुष्यावरती हमला करत नाही तोपर्यंत नाही लावत. माणसावर हमला नाही करत, माणसांवर हमले करायला लागला तरच पिंजरा लावतात. प्राणी तुम्ही सोडतात जंगलामध्ये, झाडाला तुम्ही तुमची प्राणी घरात सोडा. घरात प्राण्याचा काय संबंध नाही, प्राण्याला प्राणी खाणारच. अच्छा. पोटाला भूक लागली तर जेव्हा मनुष्यावर हमला करणार तेव्हा त्याला पिंजराला पकडणार. म्हणजे एक प्रकार काय ते कायदे प्राण्यांसाठी पण कायदे काढून आहेत. आता त्याला त्याच्या पोटाला भूक पाहिजे, तो भुकेसाठी फिरतो, त्याला पाहिजे तो प्राणी खाणार असतो. आता आपण बोलतो साप काय बेडूक खातो, उंदीर खातो, तुमच्या घराकडे कशाला येणार? तो उंदीर तुमच्या घरात जास्त असले की तेच नाही तर कशाला येणार? आता याची आपण साप पण बघितलं ना, तो ते उंदरासाठी फिरतात ते आड्या बिड्याच्या. आता केवढे, आता कसं गरमी चालू झाली ना त्याच्यामुळे आता साप दिसतात रस्त्यावरती बाहेर असतात ते ना आता असतात. शेवटी काय की जे कायदे काढून आहेत ना, जसे माणसांसाठी कायदे काढून आहेत तसे प्राण्यांसाठी पण कायदे काढून केलेले आहेत आणि ते सगळ्यांना पाळावे लागतात. आता जे अधिकारी आहेत, वन अधिकारी, त्यांना पण कायद्याच्या बाहेर जाऊन ते काय करू शकत नाही, हो की नाही? जे रूल्स आहेत त्याच्याप्रमाणे त्यांना वागावं लागतं. वाघ आपला राष्ट्रीय प्राणी आहे, आपला राजा आहे जंगलाचा. संख्या पण आता कमी झाली ना वाघांची. ते वाघाला मारणारच बंदी आहे. तुम्ही काही केला तरी वाघाला मारू शकत नाही. 4 माणसं 10 माणसं मारली तरी. अच्छा ना. ज्यावेळेला गव्हर्नमेंट डिक्लेअर करणार जास्तच खूप झाल्यानंतर तेव्हा तुम्ही मारू शकता, नाही तर नाही. पिंजऱ्यामध्ये अडकवायचं हे, त्याला पिंजऱ्यात बंद करून घेऊन जाणार, दुसऱ्या जंगलात सोडणार. का ते बंद बांधून त्याला ठेवत नाही, परत दुसरीकडे नेऊन सोडतात. इथे असेल ती दुसरीकडे नेऊन सोडतात. अच्छा. माणसा वस्तीपासून लांब नेऊन सोडतात. त्याला काय, त्याला ते माणसांवर हमले केले म्हणून त्याला सोडत नाही. जंगल पण आता कमी कमी होत चाललंय ना. आता गावच्या ठिकाणी पण जंगल वगैरे माहिती आहे ना, कापतात ते लोक झाडं बिडं, त्यांना पण आता नाही लोकांना खाण्यापिणे मिळत नाही त्यांना पण. कापतात म्हणजे लोकांना पण ती गरज आहे ना. आता महाग, आता बघ आपण मुंबईहून इथे आलो, आता गॅस किती रुपये होता आणि किती रुपये झाल्यात. गव्हर्नमेंट कोणाला काही सुविधा देते म्हणून सुविधेच्या नावाखाली फक्त बोलतात ना, हे सबसिडी ती सबसिडी सर्व बंद झालं. गव्हर्नमेंटने बरोबर पानं पुसली तोंडाला. आज कुठे आता परत चूलच पेटवायला लागते. आता लोकांना सिलेंडरचा भाव, आपल्याला ऑप्शन आहे चूल म्हणून आपण चूल पेटवतो. मुंबईचा माणूस काय करू शकत नाही, त्याने विकत आणून काही करायचंच आहे ना. शेवटी काय इथून तिथून आता विषय भागावरती होता, हा विषय गेला कुठे बघा. गोष्ट आहे ना आता माणसाची निगडी जोडूनच आहे ना. पण असं आता जंगलात आपण जातो, लाकडं बिकडं तू मुली बिली जंगल तो तोडतो ना, मग आपल्याला लाकडं बिकडं पाहिजेत. वाघाला बघा, वाघ आहे म्हणून का लाकडं तोडायला लोक जाणार नाही? जाणार थोडे दिवस घाबरून येणार, परत फिरणार. 4 दिवसाच्या वर कोण नाही. आता लोक आपली कामाला लागली की नाही परत. आता आपण बघ, आता मुंबईवर नाही आलो आपण, पण 4 दिवस आपण होतो, नंतर काय आता काय किती दिवस घरात बसून राहणार ना. अशा गोष्टी मी काय तू काय. आता लहान लहान पोरं फिरत होते, घाबरत होते. आता काय संध्याकाळी येतात, दोघं संघात येतात, एकटी येत नाही कोण. बाकी काय काळजी, स्वतःची काळजी घेतात. स्वतःची काळजी घेतात. पहिला बेफिकीरपणे फिरत होते, म्हातारी माणसं बिंदास फिरत होती. आता थोडी काळजी घेतात, काठी बिटी घेऊन जातात. बाकी काय बिंदास फिरतात. कोण काय नाही घाबरत, काय हे नाही पडलंय वाघ आलाय म्हणून काय आपली जीवनशैली कोण बदलायला नाही राहायला लागलं. ते थोडं ते काही काळापुरतं असतं, परत मग मनुष्याला आपलं जीवन जगायचंच आहे. एखादी तुम्ही हे काम नाही केलं तर ते राहतंय, ते नाही केलं तर ते राहतंय. म्हणजे घरामध्ये बसून पण चालत नाही असं. शेवटी काही हिंमत करून बाहेर पडावंच लागतं, असं आहे ते. आता लोकांना किती जंगल आपण बोलतो ना, जंगलाचे उपयोग पण आहेत ना, फायदे पण आहेत ना. चला, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आणि आमच्याकडे जेवायला द्या, जेवायला द्या. चला कुणाल, ओ कुणाल, चला जेवायला, चला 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 जेवायला चला. आज आमच्याकडे जवळ्याची भाजी आहे की नाही, सुका जवळा. कुणालचा एकदम फेवरेट, त्याला खूप आवडतं सुका जवळा. म्हणजे त्याच्या आवडीचं खाणं, म्हणजे लहानपणापासून त्याला भरपूर आवडतं. सुका ओला जास्त नाही खाणार, पण सुका भरपूर खातो. त्याच्यामुळे तो कधीपासून आई जेवायला वाट, आई जेवायला वाट चाललेलं आहे. आता जेवायला वाटते. तुम्हाला जरासं
झलक दाखवते. हा काय बोलतो अक्षय? लिंबू लाव कुणाल. हा बघा, हा असा सुका जवळा, चपाती, कांदा आणि हा आमचा कुणाल. आणि कुणालला जवळा खाल्ल्यावरती अशी स्माईल होते चेहऱ्यावरती. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ तुम्हाला आजचा का आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.